आज आपण आवळा कँडी तयार करणार आहोत। त्यासाठी आपण इथे 500 ग्रॅम इतके आवळे घेतलेले आहे। सध्या आवळ्याचा सीजन असल्यामुळे छान आवळे मार्केटमध्ये आपल्याला मिळतात। आता इतर साहित्यामध्ये आपण इथे साखर, खडे मीठ आणि हळद घेतलेली आहे। आता आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊ आणि त्या पाण्यामध्ये साधारण 2 चमचे खडे मीठ आणि अर्धा चमचा इतकी हळद घेऊ आणि त्यात एक चाळणी ठेवून त्यावर स्वच्छ धुवून पुसून काढलेले आवळे आपण त्याच्यावर ठेवू। आणि ही आवळे आपण आता एक गॅस चालू करून हाय टू मीडियम फ्लेममध्ये साधारण 20 ते 25 मिनिट झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत। आणि 20-25 मिनिटानंतर हे आवळे असे तडे गेलेले असतील म्हणजे आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहे किंवा वाफवले गेले आहे। तर इथे आपण बिया काढून घेतल्या आणि त्याच्यामध्ये आता 500 ग्रॅमसाठी 300 ग्रॅम साखर म्हणजे 1 वाटीभर साखर टाकली आणि 2 दिवस ते झाकून ठेवले। मधून मधून त्याला हलवत राहिलो तर अशा पद्धतीने आपल्याला ही कँडी जवळजवळ तयार झाली आहे। आता आपण काय करू, ही कँडीमधलं पाणी साखरेचं चाळणीमध्ये टाकून बाजूला करू आणि वरती आपल्याला आवळा कँडी बघायला भेटते। तर ही आवळा कँडी आपण आता सुकवणार आहे। मात्र हे खालचं जे पाणी आहे हे भरपूर व्हिटॅमिन सी असलेलं पाणी आहे, तर हे आपण शरबतासाठी वापरू शकतो। एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा। आणि आता ही आवळा कँडी जी आहे तर ही छान बघा झालेली आहे, छान वाफवले गेलेली आहे। तर ही आवळा कँडी आपण आता एखाद्या भांड्यामध्ये व्यवस्थित प्रत्येक फोड बाजूला बाजूला करून सुकवू। ती आपण सकाळच्या उन्हामध्ये किंवा मग फॅनच्या हवेखाली सुकवू। खूप कडक उन्हात ती वाळवायची नाही आहे आणि खूप पण वाळवायची नाही। तर आता आपण ह्या आवळा कँडीमध्ये पिठी साखर टाकू आणि गाळणीतून गाळून घेऊ म्हणजे एक्स्ट्राची जी साखर आहे तर ती काय होईल, खाली गळून जाईल। मात्र जर आपल्याला जास्त साखर आवडत असेल किंवा गोड पाहिजे असेल तर त्यासाठी एका भांड्यामध्ये ही आवळा कँडी टाकून आणि पिठी साखर टाकून व्यवस्थित घोळवून घेऊ आणि पुन्हा चाळणीमधून एक्स्ट्राची जी साखर आहे तर ती काढण्यासाठी आपण गाळून घेऊ। अशा पद्धतीने आपण गाळून घेऊ। बघा छान आता आपली आवळा कँडी तयार झालेली आहे। ती व्यवस्थित नरम आणि कलरही छान आलेला आहे। अशी ही आवळा कँडी आणि भरपूर व्हिटॅमिन सी असलेली आवळा कँडी आपल्यासाठी खाण्यासाठी रेडी आहे।